मी शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रा दिलीप म्हातारबाप पवळे आंबेगाव तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख सातगाव पठा पहिल्याप्रथम मी आपला आवाज या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आमच्या सर्व सातगाव पठार आणि आंबेगाव तालुक्याच्या वतीनं त्या वाहिनीला लाख लाख शुभेच्छा देतो. शिवसेना पक्षामध्ये काम करीत असताना या विभागाचं नेतृत्व करणारे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे कार्यसंघ खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाने काम करीत असताना पक्षाचं एक बांधिलकीचं नातं म्हणून थोडा मोठ्यांचा आदर ठेवून पक्षामध्ये कसं काम करायचं, पक्ष संघटना कशी बांधायची हे त्यांच्याकडून चांगलं शिकलो आम्ही. त्यांच्याचं या समाजासाठी उपयोग करत असतो. या समाजामध्ये कुठलंही काम असो, ते दशक्रियाविधी असो, लग्नविधी असो, कुठलाही कार्यक्रम असो, सप्ताह असो, त्या सप्ताहामध्ये जाऊन लोकांचं अनुधर्मी करणे, त्यांच्या आदर्शाचं डोळ्यासमोर ठेवून या समाजापुढे वाटचाल करणे हा एक आदर्श समाज पुढे घेऊन चालू असतो. त्यातल्या त्यात एक मतदान खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत. त्या बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अनेक लोकांचे सुगंध आले, माणुसकीची ज्योत निर्माण केली. हे करीत असताना गावामध्ये पेठ विविध त्यांच्या सोसायटीमध्ये गावानं आम्हाला त्या ठिकाणी मला वैयक्तिक चेअरमन म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. काम करीत असताना 1243 हे सभासद आहे, त्या सभासदांची एक प्रकारची नाव घेऊन शासनाच्या येणाऱ्या अनेक योजना आहेत, त्या योजनांचा लाभ त्या सर्व सभासदांना शेतकऱ्यांना मिळवून देण्याचं काम करणे, त्याचप्रमाणे गावामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळा कॉलेज हायस्कूल या सर्व ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये जाऊन सहभागी होऊन त्या विद्यार्थ्यांशी एक आपुलकीचं नातं जोडायचं. महाराष्ट्राचा जाणता राजा शिवाय छत्रपतींचे विचार त्या तळागाळापर्यंत गेले पाहिजे हे त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरवणे असं हे काम करीत असताना एक समाजाचं आपुलकीचं नातं आहे. म्हणून आपला आवाज दिलीपराव धुमाळ त्याचं एक प्रतिनिधी म्हणून यांनी ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांना लाख लाख शुभेच्छा. ग्रामपंचायत सदस्य त्याचप्रमाणे सातगाव पठार शिवसेनेचा संघटक या पदावर काम करीत असताना शिवसेनेने माझ्यावर विश्वास टाकून मला ग्रामपंचायत सदस्य या पदावर माझ्या शिवसैनिकांनी मला निवडून दिलं. त्या पदावर जात असताना अनेक गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावत असताना मी अतिशय मोलाचं सहकार्य मला या माझ्या शिवसैनिकांचं झालेलं आहे. ह्या शिवसैनिकांचं काम करीत असताना आंबेगाव तालुक्याच्या नवे नवे या सातगाव पठारावर शिवसेनेनं आपला भगवा कायमस्वरूपी फडकत ठेवलेला आहे. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे कायमस्वरूपी बालेकिल्ला म्हणून राखलेला आहे. या ठिकाणी मी शिवसेनेने माझ्यावर विश्वास ठेवून जे काम माझ्यावर सोपवलेलं आहे, शिवसेना संघटक म्हणून हे पद मी सांभाळत असताना या ठिकाणी मी जो कामाचा दर्जा ठेवलेला आहे त्या कामामध्ये मी अतिशय जोमानं काम करीत असताना या कामाचा ओहापोह करणारे या आपल्या आवाजचे प्रतिनिधी श्री पिरो माननीय दिलीप धुमाळ हे देखील आपल्या आवाजाच्या माध्यमातून आमच्या कामाचा ओहापोह करतात. त्यांना त्यांच्या या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त तमाम शिवसेनेच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो.